पवार साहेबांच्याबद्दल कुठेही आम्ही भाष्य करत नाही आणि म्हणून हे कोर्टामध्ये किंवा वकिलांनी कुठे युक्तिवाद करत असताना काही बोलले त्याच्याबद्दल एवढं म्हणजे होवापा करायला हे योग्य नाही. पिटिशनच्या बद्दल वकिलांनी काय तिथे युक्तिवाद केला, त्यामध्ये कोणत्या शब्दाचा वापर केला, एवढा काही महत्त्वाचा काही विषय नाही आहे. नुसतं म्हणजे आता काय आहे की लोकांना इतरांना समोरच्या लोकांना म्हणजे छोटा कसा दाखवायचा याचा एक प्रकार आहे. बाकी याच्यात आम्ही कोणी काही बोललो नाही. पवार साहेबांच्याबद्दल कधीही कोणी अपशब्द वापरलेला नाही. पवार साहेबांच्याबद्दल कुठेही आम्ही भाष्य करत नाही आणि म्हणून हे कोर्टामध्ये किंवा वकिलांनी कुठे युक्तिवाद करत असताना काही बोलले त्याच्याबद्दल एवढं म्हणजे होवापा करायला हे योग्य नाही. त्यांचं म्हणणं आहे की इथे दिल्लीमध्ये त्यांना ब्रीफिंग केलं जातो वकिलांना आणि त्यांचा इशारा तुमच्याकडे आहे. असं आहे की आता जितेंद्र आव्हाड च्या बद्दल मी इथे काही त्यांना उत्तर देत राहायचं का? आता आम्ही जितेंद्र आव्हाडांना खूप वर्षापासून ओळखतो, आमच्या सोबत काम केलेलं आहे, आम्हाला त्याची मर्यादा माहित आहे. सर, लोकसभेसाठी सर्वच पक्षांनी तयारी केली. बघता बघायला शिंदे गटाने देखील 2 दिवसापूर्वी वर्षावरती बैठक घेतली. त्यांनी 22 जागांवर लढण्यावर दावा केलेला आहे. भाजपने यापूर्वीच 23 जागांवर दावा केलेला आहे. राष्ट्रवादी दादांसोबत असलेल्या गटात फक्त 3 जागा मिळाल्या लोकसभेसाठी. दावा कोण किती जागाचा करतोय तो महत्वाचा आज नाही. दावा करायला काय, आम्ही पण 25 जागांचा दावा करू. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.